फिजिक्स इझी आहे या ऑफिशियल चॅनल आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण किती ऑक्टोबर 2011 क्वेश्चन सॉल्व करतोय. क्वेश्चन तुम्हाला दिसत असेल. इफ द डिफरन्स इन वेलॉसिटी इन अ ग्लास अँड वॉटर, वेलॉसिटी इन ग्लास अँड वॉटर यांच्यामधला जो डिफरन्स आहे तो तुम्हाला दिलेला आहे. त्यांनी किती दिला तुम्हाला 0.25 इंटू किती 10⁸ मीटर पर सेकंड, म्हणजे काय 25 इंटू किती 10�6 मीटर पर सेकंड. फाइंड द वेलोसिटी ऑफ लाइट इन ग्लास. काय विचार तुम्हाला वेलोसिटी ऑफ लाइट इन ग्लास विचारलेलं आहे. आणि रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ ग्लास तुम्हाला दिलेला आहे. तो किती दिला तुम्हाला 3/2 दिलेला आहे. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ वॉटर तुम्हाला दिलेला आहे, त्यांनी दिला 4/3. आणि विचारलं काय तुम्हाला, विचारलं काय फाइंड द वेलोसिटी ऑफ लाइट इन ग्लास. काय विचारलं तुम्हाला वेलोसिटी ऑफ लाइट इन ग्लास, ग्लासचं स्पीड विचारलं, VG विचारलेलं आहे. ठीक आहे, चला VG विचारलं ना, वेलोसिटी ऑफ लाइट इन ग्लास, ग्लासमधलं विचारलं. ठीक आहे, चल आता बघा मला सांगा, हे काय वरती काहीच नसतं, अर्थ काय होतो एअर असतो, वरती काय असतो एअर असतो. चला काय दिलं तुम्हाला VG मायनस VW. चला म्यू इज काय असतं V1 जर 2 येत असेल तर V1/V2. जर एअर टू जर ग्लास येत असेल, एअर टू जर ग्लास येत असेल तर काय होणार, रेशो उलटा बनणार. आपल्याला रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स दिलेला आहे, काय दिलं आहे ग्लासचा दिलेला आहे, म्हणजे काय दिलं तुम्हाला 3/2 दिलेला आहे, 3/2 आणि काय म्यू. ठीक आहे, चला म्हणजे इथून आपण काढू शकतो, मला जर V2 काढायचं आहे म्हणजे काय V1/1 रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ 2. ठीक आहे, म्हणजेच काय V इज इक्वल काय C/μ असणार आहे, बरोबर की नाही, C/μ असणार आहे. चला मग आपल्याजवळ गिवन डेटा काय VG मायनस काय VW, VG मायनस काय VW. VG ची व्हॅल्यू काय लिहू शकतो आपण C/μ, कोणासाठी ग्लाससाठी, मायनस C कोणाचं लिहू शकतो आपण, कोणाचं लिहू शकतो आपण आता वॉटरचं, कोणाचं लिहू शकतो आपण वॉटरचं. चला C तर कॉमन काढू शकतो, म्हणजे काय राहिलं 1/μg मायनस 1/μw, μg/μw. चला याची व्हॅल्यू दिली तुम्हाला, डिफरन्सची व्हॅल्यू दिली. आय थिंक त्यांनी C विचारलं असेल. 25 इंटू किती 10⁶, 25 इंटू 10⁶. चला सॉल्व करूया. ची व्हॅल्यू माहीत नाही आपल्याला, माहीत असते पण तिथं व्हॅल्यू काढायला लावली असेल त्यांनी. म्यूजीची व्हॅल्यू किती दिली त्यांनी, म्यूजी किती 3/2 आहे, 3/2 मायनस किती 4/3 ना, 4/3 काय होणार, रेसिप्रोकल होऊन जाईल उलटा, म्हणजे काय 2/3 होऊन जाईल, मायनस किती 3/4 होऊन जाईल. क्रॉस मल्टिप्लाय करा C, ते 4 इंटू 2 किती होणार 8, मायनस किती 9 डिवाइड बाय किती 12. ठीक आहे, आणि हा किती तुम्हाला 25 इंटू किती 10⁶. आय थिंक C विचारलं असेल, तरी पण बघूया आपण पुढे जाऊन आन्सर फायनल व्हेरीफाय करताना. C 25 इंटू किती 10⁻6, सॉरी +6 आहे, +6 इंटू इज इक्वल टू काय C, आणि किती होणार आहे 1/12, 1/12. मग C इज इक्वल टू काय येणार आहे, C इज इक्वल काय येणार आहे 12 इंटू 25 इंटू किती 10⁶. म्हणजे मी याला कसं लिहू शकतो, याला मी असं लिहू शकतो 25 कसं लिहू शकतो 100/4, म्हणजे काय 10⁻² डिवाइड बाय काय 4 इंटू किती 10⁶. 4 × 4 = 12, म्हणजे काय 3 इंटू किती 10⁸ मीटर पर सेकंड. C इज इक्वल काय 3 इंटू 10⁸ मीटर पर सेकंड. आय थिंक त्यांनी Cच विचारलं होतं, कारण की डिफरन्स दिला होता त्यांनी. W काढता येईल का आपल्याला, नाही W काय काढता येईल का, काढता येईल, काढता येईल. आपण W काढायला लावलं, काय सॉरी काय काढायला त्यांनी VG काढायला लावलं. चला VG कसं काढणार, VG कसं काढणार C/μ. VG इज इक्वल टू काय, VG इज इक्वल टू काय C/μ. C ची व्हॅल्यू किती आली तुमच्याजवळ 3 इंटू 10⁸, आणि म्यू फॉर ग्लास तो किती दिला तुम्हाला 3/2, 3 गेट कॅन्सल, डिनोमिनेटर वरती आला 2 इंटू 10⁸ मीटर पर सेकंड. हा कोणाचा स्पीड भेटेल मला, ग्लासचा स्पीड भेटेल. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहोत.